11th केमिस्ट्री लेक्चर. लास्ट लेक्चरला आपला कोणता चॅप्टर झाला होता बघा, सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. हा चॅप्टर कंप्लीट झाला होता. त्याच्यामध्ये आपण लास्टला काय बघितलं तर आयसोमेरिझम हा पॉईंट बघितला होता. त्या आयसोमेरिझममध्ये 2 टाईप्स वगैरे ते त्या चॅप्टरमध्ये आपण स्टडी केलं होतं. तिथं आपला तो चॅप्टर संपला होता. म्हणजे त्याच्या खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे तो, सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या ज्या बेसिक कन्सेप्ट्स आहेत त्यामध्ये आपण त्या स्टडी केल्या. त्याच्यामध्ये क्लासिफिकेशन असेल ऑर्गॅनिक मॉलिक्युलचा, IUPAC, नॉमेनक्लेचर, त्यानंतर आयसोमेरिझम. तर आज जो नवीन चॅप्टर आपण शिकणार आहे त्या चॅप्टरचं नाव काय बघा, स्टेट्स ऑफ मॅटर, लिक्विड्स अँड गॅशियस स्टेट. आता तुम्हाला मॅटरच्या स्टेट्स ऑफ मॅटर माहीत आहेत. किती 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 स्टेट्स असतात? टोटल 3 स्टेट्स, सॉलिड, लिक्विड आणि गॅस. इथं आपण काय शिकणार आहे ह्या चॅप्टरमध्ये तर फक्त लिक्विड आणि गॅशियस स्टेट याच्याबद्दल आपण याच्यामध्ये स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. आता ह्या चॅप्टरमध्ये जो फर्स्ट पॉईंट आहे तो कोणता आहे तर इंट्रोडक्शन. आता हा तुम्हाला माहिती आहे की ह्यावर्षी जो 25% सिलेबस रिड्यूस केला आहे, त्या रिड्यूस सिलेबसमध्ये हा इंट्रोडक्शन पार्ट आहे. त्यामुळे तुम्हाला याच्यावर कोणता क्वेश्चन विचारणार नाहीत. तरी पण मी तुम्हाला चॅप्टरची सुरुवात म्हणून सांगते. काय असतं स्टेट्स ऑफ मॅटर तुम्हाला माहिती आहे 3 असतात, सॉलिड, लिक्विड अँड गॅस. कशावरून आपण करतो तर त्याच्या ज्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यावरून त्याचं आपण क्लासिफिकेशन केलं जातं. सॉलिड आपण बघून आपल्याला ओळखता येतं सॉलिड कोणतं आहे, लिक्विड कोणतं आहे आणि गॅस मॉलिक्यूल कोणते आहेत. मग एकमेकांमध्ये काय असतात, इंटर कन्व्हर्टेबल असतात. सॉलिडला जर तुम्ही टेम्परेचर दिलं, हीट दिली तर ते कशामध्ये कन्वर्ट होतं, लिक्विडमध्ये. कन्सिडर करा आईसला काय केलं, टेम्परेचर दिल्यानंतर ते काय होतं, लिक्विड वॉटरमध्ये कन्वर्ट होतं. परत त्या वॉटरला अजून टेम्परेचर दिलं किंवा हीट अजून दिली तर काय होतं, ते वेपरमध्ये कन्वर्ट होतं. वॉटर वेपर्स तयार होतात आणि गॅस मॉलिक्यूल तयार होतात आणि गॅशियस फेजमध्ये ते निघून जातात. तेच तुम्ही परत त्याला कोल्ड करता आला, म्हणजे गॅस जी वाफ असते, वॉटर वेपर असतात, त्याला जर कूल केलं तर काय होतं, लिक्विडमध्ये कन्वर्ट होतं. परत लिक्विडला कूल केलं तर किंवा फ्रीज केलं तर काय होतं, आईस तयार होतं, सॉलिड स्टेटमध्ये जातं. म्हणजे डिपेंडिंग अपॉन द टेम्परेचर ह्या काय तर फेजेस आहेत. तुम्ही टेम्परेचर वाढवलं तर एका फेजमधून ते दुसऱ्या फेजमध्ये जातं, म्हणजेच एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये जातं. हे फक्त तुम्हाला जनरल माहिती आहे. त्याच्यामध्ये डिस्टिंग्विशिंग पॉईंट्स पण आहेत बघा, सॉलिड, लिक्विड आणि गॅसचे. ते पण तुम्हाला बुकमध्ये दिलेत, ते पण तुम्ही वाचा. जास्त काही त्याच्यावर क्वेश्चन पडणार नाहीत. म्हणजे सॉलिडमध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन काय असतं, एकदम स्ट्रॉंग असतं, ते एकदम एकमेकांना टाईटली हेल्ड असतात, मॉलिक्युल्स एकमेकांच्या जवळ असतात. लिक्विडमध्ये त्याच्यापेक्षा जरा एकमेकांपासून लांब असतात. आणि गॅशियसमध्ये जे मॉलिक्युल्स असतात ते एकमेकांपासून खूप लांब असतात. पण मला वाटतं 8वी-9वीत झालं असेल तुम्हाला हे बघा, इथं दिले तुम्हाला डिफरंट स्टेट्स ऑफ वॉटर. वॉटरच्या ज्या डिफरंट स्टेट्स असतात, आईस, सॉलिड, त्यानंतर लिक्विड वॉटर असतं आणि जो वॉटर वेपर आहे ते काय गॅशियस स्टेट. हे तुम्हाला 3 स्टेट दिसते, पण याच्यावरनं ओळखतं हे आईस, वॉटर आणि वॉटर वेपर. हे वेपरचे ते गॅशियस स्टेट, लिक्विड स्टेट आणि सॉलिड स्टेट. दीज 3 स्टेट्स आर इंटर कॉन्व्हर्टेबल. त्या सगळ्या स्टेट काय असतात, इंटर कॉन्व्हर्टेबल असतात, कारण हीट त्याच्यामध्ये एक्सचेंज झाली तर त्या इंटर कॉन्व्हर्टेबल होतात. मी सांगितलं तसं बघा, सॉलिडमध्ये तुम्ही सॉलिडला हीट दिली, म्हणजे बर्फाला जर आईसला हीट केल्यानंतर ते काय होतं, लिक्विडमध्ये कन्वर्ट होतं. लिक्विडला परत हीट केल्यानंतर गॅशियस स्टेटमध्ये जातं आणि त्याला जर कूल केलं तर रिव्हर्स कंडिशन होते. म्हणजे जर गॅसला कूल केलं तर लिक्विडमध्ये येतं, लिक्विडला कूल केलं किंवा फ्रीज केलं तर काय मिळतं, तर सॉलिड मिळतात. आणि हे बघा, ह्या चार्टमध्ये काय दिलं, हे डिस्टिंग्विशिंग पॉईंट बिटवीन सॉलिड, लिक्विड आणि गॅशियस. आता प्रत्येक काय काय डिफरन्स असतो हे पण तुम्ही अगोदर स्टडी केलेलं आहे, तेच आहे. त्यामुळे जो हा इंट्रोडक्शनचा आता इथंपर्यंतचा जो मी तुम्हाला सांगितला, हा पार्टवर तुम्हाला काही क्वेश्चन विचारणार नाही आहेत. हा पार्ट काय केलेला आहे, रिड्यूस केलेला आहे. आणि आता जे आपल्याला मेन नवीन शिकायचं आहे याच्यामध्ये ते आत्ता आपण स्टार्ट करूया. तर इथून जो पुढचा पार्ट आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आता जे इंट्रोडक्शन आपण बघितलं ते काय तुम्हाला अगोदर झालेलंच आहे. सॉलिड, लिक्विड आणि गॅस आपण बघितलं तरी तुम्ही ओळखू शकता ते काय आहे, सॉलिड आहे, लिक्विड आहे का गॅस आहे. आता याच्यामध्ये काय नेक्स्ट पॉईंट बघा, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. तर लक्ष देऊन व्यवस्थित ऐकत चला, व्यवस्थित बघा. एकदा तुम्हाला समजलं की मग पूर्ण सगळं चॅप्टर समजत जातो आणि इंटरेस्टिंग वाटतं. काय तर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. आता इंटर म्हणजे काय असतात, 2 मॉलिक्यूलमधले 2 शब्द आहेत, एक इंटर आणि इंट्रा. इंट्रा म्हणजे काय असतं, विदिन द स्पेसिस. बघा, इंट्रा म्हणजे विदिन द स्पेसिस. मॉलिक्यूलच्या आतमध्ये जे फोर्सेस असतात त्यांना इंट्रा मॉलिक्युलर म्हणतात. आणि इंटर स्कूल कॉम्पिटिशन वगैरे तुम्ही शब्द ऐकला असेल. इंटर स्कूल म्हटलं तर 2 डिफरंट स्कूलमधली कॉम्पिटिशन असते. तसंच इथं इंटर मॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे काय असणार आहे, 2 डिफरंट मॉलिक्यूलमधले जे फोर्सेस असतात त्यांना म्हणतात इंटर मॉलिक्युलर फोर्सेस.
intermolecular forces are the attractive forces as well as repulsive forces present between the neighboring molecules. आहे का बघा, दोन डिफरंट मॉलिक्यूलमधलं म्हणजेच जे दोन जवळजवळचे मॉलिक्यूल असतील, नेबरिंग जे मॉलिक्यूल्स असतील त्यांच्यामधलं अट्रॅक्टिव्ह फोर्सेस किंवा रिपल्सिव्ह फोर्सेस त्यांना काय म्हणतात तर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन डिस्टन्स बिटवीन द मॉलिक्यूल. आता हे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस काय होतात, डिक्रीज होतात विथ द इन्क्रीज इन डिस्टन्स बिटवीन द मॉलिक्यूल. आता समजा एक दोन मॉलिक्यूल्स आहेत, हे दोन मॉलिक्यूल आहेत, ह्याच्यामधला हे एवढं काय येतं डिस्टन्स आहे, ह्या दोन मॉलिक्यूलमध्ये हे डिस्टन्स आहे. हे जर डिस्टन्स तुम्ही वाढवलं तर इथं जे काय असेल अट्रॅक्टिव्ह फोर्स, त्या दोन्हींमध्ये अट्रॅक्शन असेल, अट्रॅक्टिव्ह जो फोर्स असेल, जर तुम्ही डिस्टन्स वाढवलं समजा एवढा असं डिस्टन्स केला, आता डिस्टन्स वाढलं, डिस्टन्स वाढल्यामुळे काय होतं ते अट्रॅक्टिव्ह फोर्सेस किंवा अट्रॅक्टिव्ह जो फोर्स असेल तो काय होतो, तो डिक्रीज होतो, कमी होतो. इथं काय असणार आहे, अट्रॅक्टिव्ह फोर्स जास्त असणार आहे ॲज कम्पेअर्ड टू धिस. कारण इथं काय असतो तर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस डिस्टन्स वाढल्यामुळे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस काय होतो तर कमी होतो, आणि इथं अट्रॅक्टिव्ह एकदम जवळ असल्यामुळे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस काय असतो तर जास्त असतो. एक एक्झाम्पल सांगते, मॅग्नेट जे चुंबक असतो, तुम्ही त्याला लोखंडाच्या एकदम जवळ नेल्यानंतर ते काय होतं एकदम अट्रॅक्ट होतं, म्हणजे तिथं काय असतं अट्रॅक्शन जास्त असतं. तेच ते एकमेकांपासून लांब नेला, डिस्टन्स तुम्ही वाढवलं तर काय होतं अट्रॅक्शन कमी होतं. तसंच आहे हे जेव्हा दोन मॉलिक्यूलमधलं डिस्टन्स कमी असतं तेव्हा काय होतं तर अट्रॅक्शन फोर्सेस किंवा अट्रॅक्टिव्ह फोर्सेस काय असतात जास्त असतात, आणि डिस्टन्स वाढवलं तर अट्रॅक्शन काय होतं अट्रॅक्टिव्ह फोर्सेस कमी होतात. म्हणून ते म्हटले द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस डिक्रीजेस विथ द इन्क्रीज इन डिस्टन्स बिटवीन द मॉलिक्यूल्स. द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर स्ट्रॉंग इन सॉलिड. सॉलिडमध्ये काय असतात एकदम स्ट्रॉंग असतात इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, लेस स्ट्रॉंग इन लिक्विड अँड व्हेरी वीक इन गॅसेस. सगळ्यात जास्त इंटरमॉलिक्युलर फोर्सेस स्ट्रॉंग कशात असतात तर सॉलिडमध्ये, त्यामुळे ते आपल्याला इनफ्युजेबल असतं. बघा सॉलिड एकदम हार्ड असतं का तर त्याच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर जे फोर्सेस असतात ते एकदम स्ट्रॉंग असतात. लिक्विडमध्ये काय असतात त्याच्यापेक्षा थोडे कमी स्ट्रॉंग असतात, लेस स्ट्रॉंग, आणि गॅशियस मॉलिक्यूलमध्ये काय असतात व्हेरी वीक. Thus, the three physical states of matter can be determined as per the strength of intermolecular forces. तर ते कशावरून डिटरमाइन केले जातात तर त्याच्यामध्ये जे फिजिकल जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत त्याच्यावरून ते क्लासिफिकेशन आहे. कारण जे सॉलिड्स असतात, सॉलिडमध्ये काय असतं स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात, लिक्विडमध्ये लेस स्ट्रॉंग, आणि गॅशियसमध्ये एकदम वीक असतात, व्हेरी वीक फोर्सेस असतात. द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर सच ॲज, तर ह्या ज्या फिजिकल प्रॉपर्टी आहेत, ज्या दोन टाईपच्या प्रॉपर्टी असतात, एक फिजिकल प्रॉपर्टी आणि केमिकल प्रॉपर्टी. मग फिजिकल प्रॉपर्टीमध्ये बघा मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, वेपर प्रेशर, विस्कॉसिटी, इव्हॅपरेशन, सरफेस टेन्शन अँड सॉलिबिलिटी. आणि केमिकल प्रॉपर्टीमध्ये काय असतात तर त्याच्या केमिकल रिॲक्शन विथ केमिकल, एखादं कंपाऊंड केमिकलसोबत काय रिॲक्शन देतं त्याला म्हणतात त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज. तर फिजिकल प्रॉपर्टीमध्ये मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, वेपर प्रेशर, विस्कॉसिटी, इव्हॅपरेशन, surface tension and solubility can be studied with respect to the strength of attractive forces. कशाच्या स्टडी करतात तर with respect to the strength of attractive forces between the molecules. आता हा जो सगळा स्टडी असतो मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, वेपर प्रेशर, विस्कॉसिटी, इव्हॅपरेशन, सरफेस टेन्शन अँड सॉलिबिलिटी कशावर डिपेंड स्टडी असतो तर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस, द स्ट्रेंथ ऑफ अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बिटवीन द मॉलिक्यूल. दोन मॉलिक्यूलमध्ये जे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस असतात त्याच्यावर तो काय असतो स्टडी डिपेंड असतो. ड्युरिंग द मेल्टिंग पॉईंट किंवा मेल्टिंग प्रोसेस इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर पार्शली ओव्हरकम. आता मेल्टिंग म्हणजे काय होतं तर सॉलिड स्टेटकडून लिक्विड स्टेटमध्ये जातो, एखादं मेल्ट होतं, आईस मेल्ट होतं म्हणतो आपण, आईस्क्रीम मेल्ट होतं माहिती तुम्हाला. मेल्ट होतं म्हणजे काय होतं ते त्याची जी सॉलिडची फेज आहे किंवा सॉलिडची स्टेट आहे ती सोडून कुठं जातं तर ते लिक्विडमध्ये जातं. मग काय होतं मेल्टिंग प्रोसेसमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर पार्शली ओव्हरकम वेअर ॲज दे ओव्हरकम कम्प्लिटली ड्युरिंग द वेपरायझेशन प्रोसेस. जेव्हा ते मेल्टिंग प्रोसेसमध्ये सॉलिडमधून लिक्विडमध्ये जातात तेव्हा ते काय होतं पार्शली इंटरमॉलिक्युलर फोर्सेस काय होतात ओव्हरकम होतात. जे सॉलिडमध्ये काय असतात स्ट्रॉंग असतात, मग स्ट्रॉंग असलेले थोडे काय होतात कमी होतात आणि लिक्विडमध्ये जातात. जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतील ते ओव्हरकम होऊन लिक्विडमध्ये जातं, आणि जेव्हा ते व्हेपराईज होतं व्हेपर फेजमध्ये जातं, गॅशियस होतं, गॅस स्टेटमध्ये जातं, तेव्हा काय होतात पूर्ण ते इंटरमॉलिक्युलर फोर्सेस काय होतात कम्प्लिटली ओव्हरकम होतात, म्हणजे कम्प्लिटली त्याच्यामधून निघून जातात. म्हणून गॅसमध्ये काय असतात तर व्हेरी वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स. नेक्स्ट पॉईंट आहे टाईप ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. आता इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे हे तर तुम्हाला समजलं, द अट्रॅक्टिव्ह अँड रिपल्सिव्ह फोर्सेस बिटवीन टू नेबरिंग मॉलिक्युल्स. दोन नेबरिंग मॉलिक्यूलमध्ये जे अट्रॅक्टिव्ह आणि रिपल्सिव्ह फोर्सेस असतात त्यांना काय म्हणतात इंटरमॉलिक्युलर फोर्सेस.
आणि जर ते एकमेकांपासून जास्त डिस्टन्सवर असले तर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस काय होतात, डिक्रीज होतात, कमी होतात. आणि जेव्हा एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये जातात तेव्हा ते इंटरमॉलिक्युलर फोर्सेस काय होतात, ओव्हरकम होत जातात. जेव्हा मेल्टिंग प्रोसेस होते म्हणजे सॉलिड टू लिक्विडमध्ये कन्वर्ट होतं मेल्टिंग प्रोसेस, तेव्हा ते काय होतात, पार्शली ओव्हरकम होतात. आणि जेव्हा एकदम गॅस फेजमध्ये जातात, व्हेपराईज होतात, लिक्विड टू गॅशियस फेजमध्ये जातात, तेव्हा ते काय होतं, कम्प्लिटली ओव्हरकम होतं. आता टाईप बघा, टाईप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस किती टोटल टाईप आहेत तर 4 टाईप्स आहेत. 4 टाईप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. आता फक्त ही नावं एक एक 1 बाय 1 आपण त्याची फोर्सेसची नावं बघूया, परत डिटेलमध्ये आपण ते स्टडी करणार आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट काय, डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. काय नाव आहे, तर नवीन वाटतील नावं सगळी, आता फर्स्ट टाईमच तुम्ही ऐकत असणार आहे. हे अगोदर काय तुम्ही कुठं तुम्हाला रेफरन्स वगैरे पण झालं नाही, कुठं हे झालं पण नसणार आहे. जे झालं असेल ते मी सांगते, पण हे फर्स्ट टाईमच नावं ऐकताय त्यामुळे नावं तर लक्षात ठेवा. काय बघा, डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. त्यानंतर नेक्स्ट आयन डायपोल इंटरॅक्शन्स. फक्त नावं लक्षात ठेवा, काय आहे त्याच्यामध्ये ते आपण डिटेलमध्ये बघणार आहे, तेव्हा तुम्हाला ते वाटेल खूप सोपं आहे ते. डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स, त्यानंतर आयन डायपोल इंटरॅक्शन्स, डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन्स. फर्स्ट काय सांगितलं, डायपोल डायपोल इंटरॅक्शन. सेकंड आयन डायपोल इंटरॅक्शन. थर्ड डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन. थर्ड इंड्युस्ड किंवा डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन. फोर्थ हायड्रोजन बॉन्डिंग. अँड फिफ्थ लंडन डिस्पर्शन फोर्सेस. फिफ्थ काय तर लंडन डिस्पर्शन फोर्सेस. आता वरती तुम्हाला 4 म्हटले आणि खाली फिफ्थ दाखवलेत. हे टोटल काय असं व्यवस्थित लक्षात ठेवा. डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स, आयन डायपोल इंटरॅक्शन्स, डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन्स, हायड्रोजन बॉन्डिंग अँड लंडन डिस्पर्शन फोर्सेस. समजलं का बघा, हे फक्त टाईप्स आहेत. तर बघूया आपण हे 1 बाय 1 एक एक टाईप याच्यामधले स्टडी करूया. फर्स्ट टाईप आहे इंटरमॉलिक्युलर फोर्सेसचा डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. पोलर मॉलिक्यूल एक्सपिरियन्स डायपोल डायपोल फोर्सेस ड्यू टू इलेक्ट्रोस्टॅटिक इंटरॅक्शन बिटवीन डायपोल्स ऑन नेबरिंग मॉलिक्युल्स. आता इथं काय सांगितले, पोलर मॉलिक्यूल एक्सपिरियन्स डायपोल डायपोल फोर्सेस. तर पोलर मॉलिक्यूल म्हणजे काय हे आधी समजून घ्या. तर पोलर मॉलिक्यूल म्हणजे काय असतं, तर एखाद्या निगेटिव्हिटीमध्ये इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटीमध्ये जर लार्ज डिफरन्स असणारे मॉलिक्यूल असतील किंवा 2 डिफरंट मॉलिक्यूलमधलं जे अट्रॅक्शन असतं त्यांना काय म्हणतात, तर डायपोल किंवा पोलर मॉलिक्यूल. काय म्हणतात, तर पोलर मॉलिक्युल्स. मध्ये कसं असतं बघा अट्रॅक्शन. आता जेव्हा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये डिफरन्स असतो, फॉर एक्झाम्पल SCl, तर H+ आणि Cl- या दोन्हींच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये, कारण ह्याच्याकडे जे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन असतात तर 1 असतो आणि क्लोरीनकडे किती असतात 7. असा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये लार्ज डिफरन्स असेल तर ह्याच्यामध्ये काय होते, तर हा जो बॉन्ड असतो तर त्याला काय म्हणतात, पोलर बॉन्ड. किंवा आणि ह्या ज्या कंपाऊंड्सना काय म्हणतात, तर पोलर कंपाऊंड्स किंवा पोलर मॉलिक्युल्स. मग हे जे असतं त्यात लार्ज इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये डिफरन्स पाहिजे किंवा त्या 2 डिससिमिलर मॉलिक्यूल, जास्त करून काय लक्षात ठेवा, तर 2 डिससिमिलर मॉलिक्यूल जे असतील त्यांच्यामध्ये कोणतं इंटरॅक्शन असतं, तर डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. पोलर मॉलिक्यूल एक्सपिरियन्स डायपोल डायपोल फोर्सेस. काय एक्सपिरियन्स करतात, पोलर मॉलिक्यूल डायपोल डायपोल फोर्सेस ड्यू टू इलेक्ट्रोस्टॅटिक इंटरॅक्शन्स बिटवीन डायपोल्स इन नेबरिंग मॉलिक्युल्स. मग ते काय होतं, आता SCl आहे, हा एक पोल तयार होतो आपला प्लसचा आणि हा एक मायनसचा, असे 2 पोल तयार होतात म्हणून त्याला काय म्हणतात, डाय आणि पोल. पोल म्हणजे कळतं तुम्हाला, खांब वगैरे आपण म्हणतो पोल, आणि डाय म्हणजे 2, असे 2 सेपरेट पोल सारखं ते स्ट्रक्चर दिसतं म्हणून त्याला म्हणतात डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. पोलर मॉलिक्यूलमध्ये होतं. पोलर कोव्हॅलंट मॉलिक्यूल इज ऑल्सो डिस्क्राइब्ड ॲज डायपोल. जो पोलर कोव्हॅलंट मॉलिक्यूल असतो त्याला काय म्हणतात, तर डायपोल. मिनिंग दॅट द मॉलिक्यूल हॅज 2 पोल्स. डायपोल म्हणजेच काय असतात, त्या मॉलिक्यूलला 2 पोल्स असतात. द कोव्हॅलंट बॉन्ड बिकम्स किंवा कोव्हॅलंट बॉन्ड बिकम्स पोलर ड्यू टू इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स बिटवीन द बॉन्डिंग ॲटम्स. कारण त्याच्यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये काय असतो, लार्ज डिफरन्स असतो. जे बॉन्डिंग ॲटम्स असतात त्यांच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये काय असतो, लार्ज डिफरन्स असतो. हेन्स पोलॅरिटी इज ऑब्झर्व्ड इन द कंपाऊंड्स कंटेनिंग डिससिमिलर मॉलिक्युल्स. मग आता पोलॅरिटी म्हणजेच काय असतं, द ऑब्झर्व्ड इन कंपाऊंड कंटेनिंग डिससिमिलर ॲटम्स. मी तुम्हाला ते सांगितलं SCl कसं डिससिमिलर आहे तसंच. फॉर एक्झाम्पल SCl दिले, SCl मॉलिक्यूल 1 एंड ऑफ पोल ऑफ द मॉलिक्यूल has partial positive charge and on hydrogen atom, while at other end chlorine atom has a partial negative charge denoted by Greek letter delta. आता ह्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा SCl असतं तर ती आपण फिगर बघूया, मग ती तुम्हाला एक्सप्लेन करते. 10.2 जी फिगर आहे ती.
हे बघा ही फिगर तुम्हाला दाखवली HCl मॉलिक्यूलमध्ये एकदम लार्ज गॅप दाखवला ह्या दोन्हींमध्ये. नॉर्मल स्ट्रक्चर काय असतं आपलं HCl, याच्यामध्ये हा जो बॉन्ड असतो इलेक्ट्रॉन काय असतात तुम्हाला माहिती आहे. हा कोव्हॅलेंट बॉन्ड कशाने तयार होतो तर शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. ह्यात Hचा एक इलेक्ट्रॉन असतो आणि क्लोरीनचा एक इलेक्ट्रॉन असतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये हा बॉन्ड तयार झालेला असतो. पण क्लोरीनचे जे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन असतात ते काय असतात 7 आणि ह्याचे किती असतात तर 1 फक्त असतो. आणि त्यामुळे काय होतं तर हे जे इलेक्ट्रॉन डेन्सिटी किंवा मोर इलेक्ट्रॉन चार्ज डेन्सिटी जी काय असते ती क्लोरीनवर असते. त्यामुळे हे जे बॉन्डिंगचे इलेक्ट्रॉन आहेत ते क्लोरीन काय करत असतो आपल्याकडे खेचून घेण्याचं काम करत असतो. त्यामुळे याच्यावर काय होतं डेल्टा निगेटिव्ह चार्ज होतो आणि ह्याच्यावर काय येतो डेल्टा पॉझिटिव्ह. त्यामुळे त्याला पार्शल म्हणतात. हे डेल्टा काय डिनोट करतात तर पार्शल, डेल्टा पॉझिटिव्ह आणि डेल्टा निगेटिव्ह. मग हे काय होतं 2 पोल तयार होतात बघा, एक H आणि एक Cl. असं काय होतं 2 पोल तयार होतात, एकावर डेल्टा पॉझिटिव्ह चार्ज येतो, एकावर डेल्टा निगेटिव्ह चार्ज येतो. समजलं हे स्ट्रक्चर तुम्हाला HClचं. ह्याच्यामध्ये काय होतं हे त्यामुळं हे जे डिसिमिलर मॉलिक्यूल असतील यालाच म्हणतात पोलर मॉलिक्यूल किंवा पोलॅरिटी. जेव्हा असे चार्जेस सेपरेट होतात तुमचे पार्शली डेल्टा पॉझिटिव्ह किंवा डेल्टा निगेटिव्ह असे चार्जेस सेपरेट होतात त्यांना पण तिथं काय म्हणतात तर पोलॅरिटी आहे किंवा पोलर मॉलिक्यूल आहेत. सो वन एंड ऑफ द मॉलिक्यूल हॅज पार्शल पॉझिटिव्ह चार्ज. आला का एका एंडला हायड्रोजनवर काय होता पार्शल पॉझिटिव्ह चार्ज होता आणि जो क्लोरीन ॲटम होता त्याच्यावर काय होतं पार्शल निगेटिव्ह चार्ज. मग ते डेल्टानं दाखवतात. ॲज अ रिझल्ट ऑफ पोलरायझेशन द मॉलिक्यूल पजेस द डायपोल मुवमेंट. मग ते पोलरायझेशन असल्यामुळं मॉलिक्यूल काय करतो तर डायपोल मुवमेंट दाखवतो. डायपोल मुवमेंट म्यू कशाने डिनोट करतात तो डायपोल मुवमेंट तर म्यू is the product of magnitude of charge q and distance between the center of positive and negative charge r. काय असतं डायपोल मुवमेंट द प्रोडक्ट ऑफ मॅग्नेट्यूड ऑफ चार्ज जो असेल जितका तेवढं द प्रोडक्ट ऑफ मॅग्नेट्यूड ऑफ चार्ज इंटू. आता प्रोडक्ट म्हटलं काय असतं तर मल्टिप्लिकेशन असतं. मॅग्नेट्यूड ऑफ चार्ज अँड द डिस्टन्स बिटवीन द सेंटर ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्ज. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह चार्जमधलं जे सेंटरमधलं जे डिस्टन्स असतं ते आर. इट इज डिझायनेटेड बाय ग्रीक लेटर म्यू. इट इज डिनोटेड बाय डी बाय किंवा त्याचं युनिट जे असतं कशानं डिनोट करतात तर म्यूनं. डायपोल मुवमेंट त्याचं डायपोल मुवमेंट म्हणजे काय असतं म्यू इज इक्वल टू क्यू इंटू आर. म्हणजे जर फॉर्म्युल्यामध्ये लिहायचं झालं तर आपल्याला काय येणार म्यू इज इक्वल टू क्यू इंटू आर. इथे ही प्रोडक्ट म्हणजेच काय असतं तर मल्टिप्लिकेशन असतं. द प्रोडक्ट ऑफ मॅग्नेट्यूड ऑफ चार्ज हे तुमचं मॅग्नेट्यूड ऑफ चार्ज क्यू अँड द डिस्टन्स बिटवीन द सेंटर ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्ज. निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह चार्ज सेंटरमधलं डिस्टन्स आर. मग ते लिहिलं क्यू इंटू स्मॉल आर काढा, सॉरी कॅपिटल काढलं स्मॉल आर, क्यू इंटू आर येणार. म्यू इज इक्वल टू. मग ते कशानं डिनोट करतात तर ग्रीक लेटर म्यू आणि त्याचं जे युनिट असतं ते काय असतं डी बाय. युनिट लक्षात ठेवा मॅग्नेटिक मुवमेंटचं डी बाय कॅपिटल डी. Dipole moment is a vector quantity and is predicted by a small arrow with tail in the positive center and the head pointing towards the negative center. आता ही डायपोल मुवमेंट ही क्वांटिटी कुठली आहे तर व्हेक्टर क्वांटिटी. स्केलर व्हेक्टर मला वाटतं फिजिक्समध्ये झालं असेल तुम्हाला स्केलर आणि व्हेक्टर चॅप्टर. ही कोणती आहे व्हेक्टर क्वांटिटी आहे. मग व्हेक्टर आपण कशाने दाखवतो तर जो वरती बाण असं असतं बार म्हणतात बार त्यांना आपण ही व्हेक्टर क्वांटिटी दाखवू शकतो. मग ह्याच्यामध्ये व्हेक्टर क्वांटिटी कसं दाखवतात तर स्मॉल ॲरो विथ टेल इन द पॉझिटिव्ह सेंटर. त्याचं जे टेल असेल ते पॉझिटिव्ह सेंटरकडे असतं. हे बघा इथे दाखवलं हे जे टेल आहे हे काय एचकडे दाखवायचं एच प्लसकडं. जे पॉझिटिव्ह सेंटर असेल त्याच्याकडे आणि जो ॲरो आहे तो कुठे दाखवायचा निगेटिव्ह सेंटरकडं. हे असं दाखवलं जातं डायपोल मुवमेंट. ही फिगर आपण मग अशी बघितली तीच. मोर चार्ज डेन्सिटी टुवर्ड्स क्लोरीन ॲटम, अनयुज्युअल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स होतं त्यामुळे बॉन्डिंग इलेक्ट्रॉन सांगितलं होतं मी तुम्हाला. काय होणार हा जो बॉन्ड असतो त्यातले इलेक्ट्रॉन ह्याच्याकडे इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त असल्यामुळे काय करतं हे बॉन्डिंग पेअरचे इलेक्ट्रॉन स्वतःकडे खेचतं. त्यामुळे इकडे डेल्टा निगेटिव्ह चार्ज होतो आणि इकडे डेल्टा पॉझिटिव्ह. ह्यालाच काय म्हणतो आपण पोलॅरिटी. त्यामुळे त्याला म्हणतात पोलर मॉलिक्यूल. खाली पण तुम्हाला तेच दिले बघा चार्टमध्ये Cl किंवा आयोडीन आणि Cl मधलं दिलं आहे. त्याच्यामध्ये Cl आयोडीन जो असतो तो काय असतो पॉझिटिव्ह असतो आणि Cl काय असतं तर निगेटिव्ह असतं. डायपोल इंटरॅक्शन जेव्हा असे चार्जेस सेपरेट होतात आणि त्याच्यात जे फोर्स असतं ते कोणतं असतं डायपोल इंटरॅक्शन्स. फॉर एक्झाम्पल आता याचे आपण एक्झाम्पल बघूया. फॉर एक्झाम्पल द डायपोल मुवमेंट ऑफ HF मे बी रिप्रेझेंटेड ॲज जे आपण ॲरो दाखवतो ते काय होणार HF जे व्हेक्टर क्वांटिटी आहे. डायपोल मुवमेंट काय तर व्हेक्टर क्वांटिटी आहे. ती व्हेक्टर क्वांटिटी आपण कसं डिनोट करतो जो टेल असतो त्याचं ते एचकडे यायला पाहिजे किंवा पॉझिटिव्ह सेंटरकडे यायला पाहिजे आणि जो ॲरो असतो तो निगेटिव्ह सेंटरकडे. मग आता हा HF आहे
HF मध्ये काय येणार, हा डेल्टा पॉझिटिव्ह होईल तुमचा आणि हा काय होतो डेल्टा निगेटिव्ह, कारण ह्याच्याकडे 1 इलेक्ट्रॉन असतात. फ्लोरीन पण हॅलोजन फॅमिलीमधला आहे, त्यामुळे त्याच्याकडे पण 7 इलेक्ट्रॉन असतात, त्यामुळे त्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असते. पिरियॉडिक टेबलमधला सगळ्यात इलेक्ट्रोनिगेटिव्ह जो इलेमेंट आहे तो कोणता आहे तर फ्लोरीन आहे. मग ह्याच्यातून काय होणार, हे इकडं इलेक्ट्रॉन्स त्याचे शिफ्ट होतील किंवा तो खेचून घेईल, म्हणून याच्यावर निगेटिव्ह चार्ज येतो, याच्यावर पॉझिटिव्ह येतो. मग ते दाखवताना कसं दाखवायचं, असं दाखवायचं आपलं डायपोल मुवमेंट डायरेक्शन. The crossed arrow above the Lewis structure represent the electron density shift. तो जो arrow आहे तो काय रिप्रेझेंट करतो तर इलेक्ट्रॉन डेन्सिटी शिफ्ट. आता तुम्हाला ह्या स्ट्रक्चरमध्ये हे दिसत आहेत बघा, डॉटेड दिसत आहेत का बघा, छोटे छोटे, हे बघा हे असे छोटे छोटे डॉट दिसत आहेत का, ते काय असतात तर त्याचे लास्टचे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स आहेत. हायड्रोजनचे किती असतात तर एकच असतो. हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर काय 1 आहे, त्यामुळे त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होतं 1s1. त्याच्याकडे काय असतो एकच इलेक्ट्रॉन असतो. आणि फ्लोरीनकडे किती असतात तर 7 असतात. टोटल इलेक्ट्रॉन त्याचं ॲटॉमिक नंबर 9 आहे. पहिल्या कक्षेत किंवा पहिलं जी शेल असते, पहिल्या शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन जातात, राहिले किती 7. मग 7 इलेक्ट्रॉन असतात त्याच्या व्हॅलेन्स शेलमध्ये. मग त्यातला जो 1 इलेक्ट्रॉन असतो, त्यातला 1 इलेक्ट्रॉन इथं एक असतो, तो 1 इलेक्ट्रॉन आणि हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन असं काय करतात, एक बॉन्ड तयार करतात. आणि एक नेहमी लक्षात ठेवा, एक बॉन्ड म्हणजे काय असतं तर 2 इलेक्ट्रॉन. ह्याचा 1 इलेक्ट्रॉन फ्लोरीनचा आणि हायड्रोजनचा असं एक इलेक्ट्रॉन येऊन काय होतं तिथं एक बॉन्ड तयार होतं. जसं मगाशी HClचं होतं, HClचं पण असं असतं, लास्टच्या त्याच्या व्हॅलेन्स शेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन असतात, त्यातला 1 इलेक्ट्रॉन आणि हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन असं ते काय करतं बॉन्ड तयार करतात. त्यामुळे त्याच्यावर ह्या टोटल इलेक्ट्रॉन किती राहतात 6 इलेक्ट्रॉन राहतात. त्यांना म्हणतात लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ते जे तुम्हाला डॉट दिसत आहेत त्याला काय म्हणतात तर लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. जेवढं लक्षात राहतं तेवढं लक्षात ठेवा. आता आपल्याला इथं फक्त चार्जेस सेपरेशन, जिथं पोलॅरिटी असते, पोलर मॉलिक्यूल म्हणजे काय 2 डिसिमिलर मॉलिक्यूल किंवा जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये डिफरन्स असणारे जे मॉलिक्यूल असतात त्यांच्यामध्ये चार्जेस सेपरेशन होतं. त्यांच्यामध्ये काय असतं डायपोल डायपोल इंटरॅक्शन असतं. The polar molecules have permanent dipole moments when polar molecule encounters another polar molecule. The positive end of the one molecule is attracted to the negative end of the another polar molecule. आता हे polar molecule काय होतं परमनंट डायपोल मुवमेंट यांना पण असू शकतं. आता हे जे आपण काय काय जणांना टेम्पररी डायपोल मुवमेंट पण असतो, हे परमनंट डायपोल मुवमेंट पण होऊ शकतं. कधी तर जेव्हा एखादा पोलर मॉलिक्यूल दुसऱ्या पोलर मॉलिक्यूलला जॉईंट होतो किंवा कनेक्ट होतो, जे एकाचं पॉझिटिव्ह एंड ऑफ वन मॉलिक्यूल इज अटॅच्ड टू द निगेटिव्ह एंड ऑफ अनादर पोलर मॉलिक्यूल. एका पोलर मॉलिक्यूलला जर दुसरा पोलर मॉलिक्यूल अटॅच झाला तर त्याच्यामध्ये काय होतं तर परमनंट डायपोल मुवमेंट क्रिएट होतं. मेनी सच मॉलिक्यूल्स हॅव डायपोल्स अँड देअर इंटरॅक्शन्स इज टर्म्ड ॲज डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. म्हणून त्याला काय म्हणतात तर डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. बघा एक मॉलिक्यूल काय आहे पोलर आहे तुमचा, पी कन्सिडर करूया, पोलर मॉलिक्यूल आहे. दुसरा पण काय आहे पोलर मॉलिक्यूल आहे. हे दोन्ही एकमेकांमध्ये दोन्हींच्यामध्ये जे इंटरॅक्शन्स असतं, कारण हा जो मॉलिक्यूल दुसऱ्या एका मॉलिक्यूल आहे ह्याचा जो पॉझिटिव्ह टर्मिनल असेल तो याच्या निगेटिव्ह टर्मिनलला काय होईल अटॅच होईल आणि एकमेकांना अट्रॅक्ट होतील, त्याला म्हणतात डायपोल डायपोल इंटरॅक्शन दुसऱ्या पोलर मॉलिक्यूलमधलं. These forces are generally weak with energies of the order 3 to 4 किलोजूल पर मोल. आता ते जो फोर्स असतो हा डायपोल डायपोल इंटरॅक्शन जे फोर्स असतात ते काय असतात व्हेरी वीक असतात. दे आर सिग्निफिकंट ओनली व्हेन मॉलिक्युल्स आर इन क्लोज कॉन्टॅक्ट. ते कधी असतात सिग्निफिकंट एकदम जर क्लोज कॉन्टॅक्टमध्ये असतील तर ते पॉसिबल होऊ शकतं. दॅट इज इन अ लिक्विड ऑर सॉलिड ऑर लिक्विड स्टेट. आता आपल्याला माहिती आहे सॉलिड आणि लिक्विडमध्ये एकदम जरा जवळजवळ असतात मॉलिक्यूल. लिक्विडमध्ये सॉलिडमध्ये तर एकदम जवळ असतात, सॉलिडमध्ये लिक्विडमध्ये त्याच्यापेक्षा थोडे लांब असतात आणि गॅसेसमध्ये एकदम रँडमली मूव्ह असतात, एकदम एकमेकांच्या जवळ नसतात. मग हे जे मॉलिक्युल्स असतात तुमचे एकदम क्लोज कॉन्टॅक्टमध्ये असतील तर हे डायपोल डायपोल इंटरॅक्शन पॉसिबल होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल C4H9Cl ब्युटिल क्लोराइड, CH3OCH3 डायमिथाइल इथर, ICl आयोडीन क्लोराइड, तर सगळे आर डायपोलर लिक्विड्स. तर हे जे एक्झाम्पल्स दिलेत तुम्हाला ब्युटिल क्लोराइड, डायमिथाइल इथर आणि आयोडीन क्लोराइड हे काय तर डायपोलर लिक्विड्स आहेत. दे आर मॉलिक्युलर एक्झाम्पल म्हणून येते डायपोलर लिक्विडचे. द मॉलिक्युलर ओरिएंटेशन ड्यू टू डायपोल डायपोल इंटरॅक्शन इन ICl लिक्विड ॲज शोन इन फिगर. आता ते मगाशी जी फिगर आपण बघितली होती त्याच्यामध्ये ते तुम्हाला इंटरॅक्शन ते दिले बघा आय आणि Clमध्ये काय होणार आहे याच्यामध्ये इंटरॅक्शन, तर हा आय मॉलिक्यूल आणि Cl मग याच्यामध्ये हा काय याच्यावर काय येतं तर डेल्टा पॉझिटिव्ह चार्ज येतो आणि याच्यावर डेल्टा निगेटिव्ह चार्ज येतो आणि ते काय होतात एकमेकांचा हा एका पोलर मॉलिक्यूलमधला पॉझिटिव्ह आणि दुसऱ्या पोलर ह्याच्यातला पोलर मॉलिक्यूलमधला हा निगेटिव्ह चार्जेस एकमेकांना जॉईन होतात आणि काय करतात तर ते इंटरॅक्शन्स दाखवतात. परत एकदा ती मी फिगर दाखवते तुम्हाला.
हे बघा डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स म्हटले जे ICl मॉलिक्यूलमधला आय काय असतो डेल्टा पॉझिटिव्ह असतो, CL काय डेल्टा निगेटिव्ह, हे एकमेकांना काय होतात तर असे जॉईन होतात. हे जॉईन झाल्यामुळे एकमेकांना जॉईन झाल्यामुळे ह्या दोन्हींमध्ये जे दोन पोलर मॉलिक्यूलमध्ये जे इंटरॅक्शन्स असतात त्यांना काय म्हणतात डायपोल डायपोल इंटरॅक्शन. दोन्ही पण हे पोलर मॉलिक्यूल्स असतात, एका पोलर मॉलिक्यूलचा पॉझिटिव्ह टर्मिनल आणि दुसऱ्या पोलर मॉलिक्यूलचा निगेटिव्ह टर्मिनल एकमेकांना काय होतात कनेक्ट होतात. हे कधी पॉसिबल होतं एकमेकांच्या जवळ असतील तरच, आणि एकदम वीक असतं इंटरॅक्शन्स, एकदम वीक असतं, एकदम एकमेकांच्या जवळ असेल तरच. म्हणजे सॉलिड आणि लिक्विडच्या बाबतीत असे होतं, गॅस मॉलिक्यूलमध्ये इंटरॅक्शन होत नाही. इन ब्रीफ, मोअर polar the substance greater the strength of डायपोल डायपोल इंटरॅक्शन. जेवढा जास्त सबस्टन्स पोलर असेल म्हणजे जेवढी जास्त पोलॅरिटी असेल तेवढं काय असतं तर डायपोल डायपोल इंटरॅक्शन जास्त असतं. म्हणून काय म्हटलंय मोर पोलर द सबस्टन्स ग्रेटर द स्ट्रेंथ ऑफ इट्स डायपोल डायपोल इंटरॅक्शन. जेवढा जास्त पोलर सबस्टन्स असेल तेवढी त्याची जी डायपोल डायपोल इंटरॅक्शनची स्ट्रेंथ काय असते तर जास्त असते. आता जे टेबल 10.2 आहे, इनलिस्ट सेव्हरल सबस्टन्स विथ सिमिलर मॉलिक्युलर मासेस बट डिफरंट डायपोल मुवमेंट्स. ती लिस्ट केली आहे. इट इज अ क्लिअर दॅट हायर द डायपोल मुवमेंट स्ट्रॉंगर आर द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. जेवढा जास्त डायपोल मुवमेंट असेल तेवढं हे काय असतं इंटरमॉलिक्युलर फोर्सेस जास्त असतं, डायपोल डायपोल इंटरॅक्शन काय असतं जास्त असतं. जनरली लिडिंग टू हायर बॉइलिंग पॉईंट. त्यामुळे त्याचा बॉइलिंग पॉईंट पण काय असतो हाय असतो. जेवढे जास्त इंटरमॉलिक्युलर फोर्सेस स्ट्रॉंग असतील तेवढा बॉइलिंग पॉईंट काय असतो जास्त असतो, हायर बॉइलिंग पॉईंट असतो. कारण इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ते ब्रेक होऊन काय येत असतो बॉइलिंग पॉईंट येत असतो. त्यामुळे तो ब्रेक व्हायला जर वेळ लागला तर काय होतं बॉइलिंग पॉईंट पण तुमचा हायर येतो. म्हणून जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात ते जर स्ट्रॉंग असतील तर बॉइलिंग पॉईंट काय असतं हायर असतो, आणि इंटरमॉलिक्युलर फोर्सेस वीक असतील तर बॉइलिंग पॉईंट पण काय असतो तर कमी असतो किंवा लो असतो. आता हे इफेक्ट ऑफ डायपोल मुवमेंट ऑन बॉइलिंग पॉईंट आता तुम्हाला दिले बघा. जो सबस्टन्स आहे जेवढं स्ट्रॉंग डायपोल मुवमेंट जेवढा स्ट्रॉंग असेल तेवढं काय हे जास्त असेल जेवढं डायपोल मुवमेंट जास्त असेल तेवढं काय असतं इंटरमॉलिक्युलर फोर्सेस काय असतात तर जास्त असतात. आता तुम्हाला ह्याच्यावरून दिसते बघा CH3 CH2 CH3 44.1 डायपोल मुवमेंट किती दिला आहे DY मधला 1, बॉइलिंग पॉईंट काय 231 आहे केल्विन 231 केल्विन. म्हणजे जेवढे जास्त इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतील तेवढे जास्त काय असतो बॉइलिंग पॉईंट असतो, एकमेकांना डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. मग बघा 0.1 असेल डायपोल मुवमेंट तर काय असतो 231, 1.3 असेल तर 248, त्यानंतर 1.9 असेल तर 249 आणि 3.9 असेल तर काय असतो 355. म्हणजे जसा तुमचा डायपोल मुवमेंट वाढत जातो तसं काय होतं बॉइलिंग पॉईंट वाढलाय. मग ह्याच्यावरनं काय सांगतात डायपोल मुवमेंट जेवढा जास्त असेल तेवढं काय असतं तर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस किंवा डायपोल डायपोल इंटरॅक्शन काय असतं तर स्ट्रॉंग असतं आणि बॉइलिंग पॉईंट पण काय असतो हायर असतो. हे या टेबलवरून आपल्याला काय समजतं तर क्लिअर समजतं. वेन डिफरंट सबस्टन्सेस को एक्झिस्ट इन अ सिंगल फेज फॉलोविंग इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आर प्रेझेंट. आता बाकीची जी इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत ती आयन डायपोल आपण टाईप बघितले बघा 5 टाईप होते, त्या टाईपमधले जे पुढचे इंटरॅक्शन्स आहेत ते आता आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. तर आजच्या लेक्चर इथं स्टॉप करूया. फक्त आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं तर एक इंट्रोडक्शनचा पार्ट तो तुम्हाला अगोदर झालेलाच आहे. फक्त त्यानंतर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे काय, जे फोर्स दोन नेबरिंग मॉलिक्यूलमध्ये जो फोर्स असतो त्याला म्हणतात इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. मग ते अट्रॅक्टिव्ह पण असतात आणि रिपल्सिव्ह पण असतात. जेव्हा त्याची तुम्ही साईज इन्क्रीज करता डिस्टन्स वाढवता तेव्हा काय होतं अट्रॅक्टिव्ह फोर्सेस काय होतात डिक्रीज होतात. त्यानंतर एक पहिला टाईप बघितला आपण डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. त्याच्यामध्ये पोलर मॉलिक्युल्स ज्याच्यामध्ये लार्ज इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी असतो, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स असतो, ज्याच्यामध्ये पार्शली चार्ज सेपरेट होतात, डेल्टा पॉझिटिव्ह आणि डेल्टा निगेटिव्ह असे चार्जेस सेपरेशन होतं. अशा मॉलिक्युल्सना काय म्हणतात तर पोलर मॉलिक्युल्स. आणि त्या दोन पोलर मॉलिक्यूलमधलं जे अट्रॅक्शन असतं म्हणजे एका पोलर मॉलिक्यूलचा पॉझिटिव्ह एंड आणि दुसऱ्या पोलर मॉलिक्यूलचा निगेटिव्ह एंड हे जेव्हा एकमेकांना कनेक्ट होतात आणि त्या दोन मॉलिक्यूलमध्ये जेवढे इंटरॅक्शन्स असतात त्याला म्हणतात डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. ते एकदम वीक इंटरॅक्शन असतं. एवढं इथंपर्यंत ह्या चॅप्टरमध्ये लक्षात ठेवा. आणि जेवढं जास्त डायपोल मुवमेंट असेल तेवढं जास्त काय असतं तर डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स जास्त असतं आणि बॉइलिंग पॉईंट पण काय असतो तर जास्त असतो. तर जे पुढचे टाईप आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. थँक्यू.